हाय फ्रेंड्स, मैरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। तर्रीदार अशी ही सुरमई करी तयार आहे। मस्तच चवीला तर अप्रतिम अशी लागते। सुरमई करीला मस्त अशी तरी आलेली आहे आणि याच्यातील सुरमईचे पीस सुद्धा कडक आहेत तसेच आहेत। मस्त अशी ही करी तयार होते। ह्या रेसिपीप्रमाणे तुम्ही कुठल्याही फिशची करी तयार करू शकता। मस्त अशी झणझणीत तयार होते। एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल अशी ही सुरमई करी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। ड्राय मसाल्यांमध्ये इथे मी घेतलेले आहे 1 ते 1.5 चमचा धना पावडर, चमचाभर हळद, चमचाभर कांदा लसूण मसाला घरचा, 5 कोकमचे तुकडे, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे काश्मीरी लाल तिखट। 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे, 25-30 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 मोठा कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो 1 कापून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं। हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे। आहे, जास्त पाणी वापरलेलं नाही। चला आपण आता बाकीची तयारी करून घेऊयात। त्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे फिश तळण्यापुरतं। हे तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण हे फिश घालूयात। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे। हे आपल्याला जास्त क्रिस्पी तळायचे नाहीत, थोडेसे असे तळले गेलेत की आपण लगेचच काढून घेणार आहोत। अगदी 5 मिनिटं आपण हे दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत। तीन 4 मिनिटांनंतर आपण हे पलटी करून घेऊयात। याचा कलर तुम्ही पलटी केल्यानंतर बघा, एकदम साधारण असे हे तळलेले आहेत। असेच आपल्याला दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत। सुरमई ही बिना रवा लावता सुद्धा मस्त कडक अशी तळली जाते। तुम्हाला जर तळलेली खायची असेल तर यालाच थोडंसं चटणी मीठ जास्त लावून घ्या आणि अशाच प्रकारे चांगलं कडक होईपर्यंत तळून घ्या। अशीच खायला सुद्धा ही खूप छान लागली जाते। आता इथे हे तळून झालेले आहेत, मी काढून घेते। इथे सगळे पीस छान असे तळून झालेले आहेत। आता आपण करी करून घेऊयात। त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण फिश तळून घेतलेलं तेच तेल घालणार आहोत। त्या तेलामध्ये फिशचा चांगला फ्लेवरसुद्धा उतरलेला असतो। तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तसं हे जास्तच तेल आहे, तुम्ही कमी करू शकता। हे तेल आपल्याला जास्त गरम करून घ्यायचं नाही, अगदी थोडंसं गरम करून झालं की लगेचच आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेऊयात। हे काश्मीरी लाल तिखट आहे, याने कलर खूप छान येतो। आणि अर्धा चमचा हळद। आता यामध्ये आपण 1 चमचाभर कांदा लसूण मसाला घालून घेऊयात। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि लगेचच आपण हे तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊयात। हे वाटण घालून आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे।
हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत एकसारखं असं परतवून घ्यायचं आहे। इथे ह्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा धना पावडर घालून घेऊयात। चवीनुसार मीठ घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। मस्त असं हे वाटण परतवून झालेलं आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात। पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे तसं घाला। आहे उकळी आल्यानंतर आपण तळून घेतलेले फिश यामध्ये घालायचे आहेत। फिश घालून झाल्यानंतर हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती 10 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे। आणि माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका। रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा। आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या। आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद। भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत बाय बाय।